आज मालवणी कट्ट्यामध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी करत आहोत. छान पुसून घेऊया. कृष्णाला कपडे घालून रेडी करूया पाण्यामध्ये घालायला. आपले बाळकृष्ण आता पाळण्यामध्ये विराजमान झालेले आहेत. आता आपण त्याची पूजा करूया. जन्मला बाळाचा तर शोभा त्याला आता दही भरूया. आणि सुंठवडा भरूया. कृष्णाला नैवेद्य दाखवतो. नैवेद्यामध्ये आंबोळ्या, वालाची भाजी, शिगलाची भाजी आणि शेवयाची खीर आणि हे त्याच्या आवडीचं काकडी. राधा कृष्ण
राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे कृष्ण महाराज की जय श्री गोपाल कृष्ण महाराज की जय गणपति बाप्पा मोरया मंगल मूर्ति मोरया खाने पीने की सोई जल्दी करो मोरया तुझा गडावा तुझे कारणी देव माझा पडावा पेशू नको गुणवंतानंता रघुनायका जय जय रघुवीर समदा. मोरया मोरया मी बाळदाने तुझीच सेवा करू काय अज्ञाय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू बाल कोटी गणपती बाप्पा